नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आजची आपली रेसिपी आहे चॉकलेट प्रोटीन बार आहे। त्याच्यामध्ये आपण डार्क चॉकलेटचा उपयोग करणार आहोत आणि इतकं साहित्य आपण महत्त्वाचं घेतलेलं आहे। बिया आहेत, या काही पौष्टिक ज्या बिया असतात मिळतात, सहज बाजारात सहज उपलब्ध असतात। ओट्स घेतलेले आहेत, मनुके आहेत, तीळ आहेत, बदाम, काजू आणि ही खजुराची पेस्ट आहे। खजूर आपण थोडासा पाण्यात भिजवून ठेवायचा आणि नंतर मिक्सरला लावायचा, पाणी घालायचं नाही जास्त त्याच्यात। आणि आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत। तर आपण काय करायचं ते दाखवते। प्रथम आपण 50 ग्रॅमचं प्रमाण घेतलेलं आहे आणि हे ओट्स आहेत, साधे आपले असतात ते प्लेन ओट्स घेऊन घ्यायचे। थोडा रंग त्यांचा बदलायचा आहे की आपण थोडे ड्रायफ्रूट जे आहे, बदाम आहे ते पण आपण भाजून घेणार आहोत। आता फक्त आपल्याला सर्व भाजून घ्यायचंय। अतिशय सोपी कृती आहे। ह्या ज्या बिया आहेत त्या घेतल्या आहेत, मिक्स पण मिळतात आपल्याला, ज्या कोणत्या मिळतील त्या आपण वापरायच्या। आणि सफेद तीळ आहेत ते आपण 20 ग्रॅम घेणार आहोत। आपण हे सर्व आता थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचंय, म्हणून आपण सर्व एकत्र करतोय। आपण हे सर्व मिश्रण थोडंसं भरडून काढलेलं आहे मिक्सरला। अगदी थोडंसं फिरवायचं आणि समजा जर अगदीच म्हातारी माणसं खाणारी असतील तर पूर्ण पावडर केली तरी चालेल, की सगळ्यांनाच पौष्टिक गोष्टींची गरज असते। आता आपण याच्यामध्ये हा खजूर जो आहे आपण तो वाटून घेतलाय, छान पेस्ट केली खजुराची आणि तो मिक्स करायचा आहे। मध घालणार आहोत। अतिशय पौष्टिक असा हा बार आहे। आपल्याला दोन प्रकारे करायचे ते। हा मी एक साचा घेतलेला आहे चॉकलेटचा, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं आपण अर्ध मिश्रण टाकणार आहोत की आपल्याला छोटे पण चॉकलेट मिळतील खायला। आपल्या ह्या साच्यामध्ये सर्व भरून झालेलं आहे आणि मी अर्ध भरले, बघितलं तुम्ही, की आपल्याला वरून चॉकलेट टाकायचं आहे। आपण हे फ्रीज मध्ये ठेवून देऊया। आपण एक ट्रे घेतलेला आहे आणि ह्याला अजिबात मी तुपाचा वापर केलेला नाही, बघितलं तुम्ही, एकदम पौष्टिक असं आहे। आता ह्या ट्रेवर आपल्याला हे पसरवायचंय व्यवस्थित आणि ह्याच्यात आपल्याला बार बनवायचे। हे सेट पडल्यावर त्याच्या छान वड्या होतील। आपण चॉकलेट मेल्ट करून आणलेलं आहे, थोडंसं आपण थंड करून घेऊया आणि ह्याच्यावर आता आपल्याला ते फक्त ओतायचंय। आपण छोट्या भागात आधी भरून घेऊया साचे जे आहेत ते। आपण आता हे फ्रीज मध्ये सेट करायला ठेवून देऊया। आपण चॉकलेट डिमोल्ड करूया। अतिशय सुंदर असे झालेले आहेत। अलगद आपण पेपर मधून काढून घ्यायचं आहे। बघाल इतका सुंदर झालेला आहे। सहज निघतात ते आणि आपण सगळे काढून घेऊया।